तर मित्रो आज आपण जाणार आहोत खोर्निको डॅमवरती. तर आम्ही माझा भाऊ त्यांचा मुलगा आम्ही सर्व चाललो आहोत आता खोर्निको डॅमवरती. तर आता आम्ही जाणार आहोत खोर्निको डॅमवरती. चला आपण बघूया खोर्निको डॅम कसा आहे तो. चला चला मग चला रे चला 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 चाललो आहोत. आणि ही माझी आजी आहे. आजी हाय करते ना. हाय, ही माझी आजी आहे. आम्ही आता चाललो खोर्निको डॅमवरती. चला आता चाली करत जाऊया. आमच्या इकडे सुंदर शेती केलेली आहे लोकांनी. आमच्या इथून जाताना पहिला ब्रिज लागला आहे. ह्या ब्रिजवरून आम्हाला पहिली नदी ही आमची. हा ब्रिज क्रॉस करून आम्हाला त्या पलीकडे जाऊ लागतं. आमची नदी पहिली नदी. आम्ही ब्रिज क्रॉस केला आहे. चिनू घाबरला तू. मागे चिनू झाली. हा चल. चिनू आपण कुठे चाललोय. हा चिनू कुठे चाललो आपण. डॅम वरती मजा करणार. व्हिडिओ पण बनवणार आहे. रील पण बनवणार आपण. तो समोर दिसतोय तो आमचा डॅम आहे. लोक मुंबईला निघाले आहेत. गणपती आले.
लोकांचे गणपती झाले, लोक चालली मुंबईला आता. तो समोर दिसतो आमचा डॅम आहे, तो डॅम आहे. चिनूचा डॅम दिसतोय का? बघू कुठे डॅम. हा तो बघा, आमचा बांड्या भाऊ बोलतो, तो आमचा डॅम आहे तिकडला. लोक मुंबईला चालले. डॅमवर चालले हे पोरं, वाटतं डॅमवर चालले आहेत. हे इकडे वाडीतली पोरं आहेत, मधल्या वाडीतली पोरं आहेत. हा ती पोरं तिकडे पुढे जात आहेत, तिकडे ती मासे पकडायला चालले आहेत. हा वातावरण किती सुंदर. काय बोललं म्हणजे नाला? अच्छा ते हे आहे का पाठाचं पाणी? आली आहे का? आमची लालपरी आली आहे. लालपरी म्हणजे आमची एसटी. हा इथून दिसते बघा लालपरी. तुम्हाला दिसते का माहिती नाही? लालपरी इथून दिसते आहे, दिसते आहे. चला बोल आहे काय? आपला डॅम आहे ना? काय नाव आहे? खोर्निको डॅम आहे ना? आपला डॅम आहे. हे आमच्या काकांचं दुकान. काका काय काय बनवता? अरे मंचुरियन चायनीज भेळ. मंचुरियन चायनीज भेळ. जर तुम्ही इकडे असाल तर इकडे मंचुरियन चायनीज भेळ मिळते.
हाय. चिनूला असं वाटतंय की खूप स्पीडने धावतोय, पण तो एवढं स्पीडने धावत नाहीये, लगेच थकतोय. पप्पा मला उचलून घ्या. मुंबईला कंटाळून गावाला आलेला आहे. हा, स्विमिंग करायला आला, पण आम्ही त्याला स्विमिंगसाठी नेलं नाही आहे. उद्या आम्ही जाणार आहोत नदीवरती आंघोळीला. आतमध्ये रिमझिम पाऊस पडताना दोन डोंगराच्या मधून जाताना आपण हा डोंगर मधून कोरलेला आहे. शिरले का काहीतरी केलं, पण भारी केलं. नाही धनुष्यबाण दिसतं असं बोलतोय, तिचं मंडळ बोलतो धनुष्यबाण दिसतोय, पण आम्हाला आता पुढे जाऊन बघावं लागेल कुठे धनुष्यबाण दिसतं आपल्याला. धनुष्यबाण म्हणजे रेम्बो. खूप खतरनाक झालं. बोल बोल, थांबू नको. डॅमवरती आपण ऑलमोस्ट पोचलो आहोत. डॅमचं पाणी दाखव किती भरलं आहे, काम झालं. पुढे चालतंय. खाली दाखव. हा दिसतोय थोडं. आपण जवळ म्हणून दिसत ना पटकन. मित्र तुम्ही बघू शकता, इथे रेम्बो आहे. रेम्बो दिसतोय समोर रेम्बो दिसतोय. कॅमेऱ्यामुळे दिसत नाही का मला माहिती नाही, पण माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण येत आहे रेम्बोज आहे. बंद काय केलं काय? हा रस्ता बनतोय. हा बनला पण
आपल्या इथे विहीर आहे, तिकडे आपलं पाणी पासवणार नाल्यातून. हा? हा दरवाजा आहे ना? हा हा दरवाजा आहे आमचा एक. इकडून पाणी पासवून तो कालव्यामार्फत, आणि तो आमचा कालवा आहे जो आपण मगाशी आपण बघितला तो शिकोशी साईडला जाणार आहे. शिकोशी झरे तो हा कालवा आहे. हा बघू शकता तुम्ही कालवा. तिकडे एक दरवाजा आहे, तो जरा ओपन होऊन तो कालव्यामार्फत तो जातो आपला भांबेड शिपोशी या मार्गे या नद्यांना मिळतो. इकडे पाणी पुरवठा होतो. हा आमचा चिनू काहीतरी बोलतोय. तुम्ही इथून बघू शकता हे आपले सह्याद्री पर्वत आहेत. सह्याद्री पर्वतरांगामधून आमची नदी मुचकुंदी नदी, जे मुचकुंदी ऋषीने केलं आहे. एकदम सुंदर असे वातावरण. तो आमचा विशालगडचा पूल इथून तुम्ही पाहू शकता. हा ब्रिज, हा विशालगडला जाण्यासाठी हा ब्रिज आहे. हा इथून दिसतो आम्हाला विशालगड. शिवाजी महाराज जेवढा झूम होऊ शकतो आपल्या मोबाईलने तेवढा झूम होतो. विशालगडचा ब्रिज आणि आमच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, ज्या याच्यावरती ढुकं आली आहेत सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरती. आता पुढे चालत तुम्हाला दाखवतो की आमचे याच्यावर पाणी कसं पडत आहे. ओव्हरफ्लो धरणाचा आमचा दरवाजा. काय बोलतो भाऊ? इथे इथे मंदिर होतं ते आता आम्हाला तिथे बांधलं आहे. बघू शकतो. हा भाऊ बघू. जे ते टोक दिसतंय त्याला आम्ही शंभूदेव असे म्हणतो. हे टोक दिसतंय तुम्हाला, हे शंभूदेवचेच टोक आहे. हे पर्वत सह्याद्रीच्या पर्वतरांगावरून धुकं साईडला होता ना. कर आमचा चिनू रील बनवताना. पप्पा त्याचे रील बनवताना. पावसामुळे त्या डोळ्यात पाऊस गेला आहे आणि ह्याची व्हिडिओ इथेच थांबली आहे. जोरात पाऊस पडताना. चला पुढे बनवूया आपण व्हिडिओ. चला चिनू आमचा रनिंग करतो. अरे 1 2 3 कुछ नाही, काय नाही चल
पाऊस हा जोरात लागत आहे. खूप हवा बघाल तुम्ही, हवा बघा किती आहे हे बघा. त्यामुळे जोरात पाऊस तुम्ही बघू शकता. वरती किती पाऊस आहे, खूप पाऊस लागतो आहे. ढगाळ वातावरण तुम्ही तिकडला डोंगर दिसत होता, आता डोंगर दिसत नाही आहे. इकडला पण बघू शकता, महादेव पण दिसत होता, तो पण नाही दिसत आहे. कुठे गेला पोचला पण गावाजवळ पोचला पण कुठपर्यंत आमचं मोठं धरण आहे. खूप मजा करत आहोत आम्ही, खूप मजा करत आहोत. तिघ जण आहोत पण आम्ही खूप मजा करत आहोत. मस्त रिमझिम पाऊस लागत आहे, खूप वारा आहे पावसाबरोबर. त्याबरोबर माझा मोबाईल भिजत आहे. आता पाणी आमच्या बंडाभाऊ आणि आमचा चिनू राजा डॅमचा आनंद घेताना. चिनू सांभाळून नको ते सेफ्टी ड्रिल लावताना लहानपण असं वरती चढू दे नाही. खाली जाऊ नको नको खाली चल नको चल खाली जाऊया. आपला इथून खाली उतरायचं आहे धरणावरून. खाली उतरताना वाट आहे. खूप खूप झाला आहे त्याला बाहेर फिरायला आणल्याबद्दल आणि आमचा डॅम पाहून खूप मजा करतो आहे. तो उड्या मारत जात आहे. तो हळूहळू पुढे करत जात आहे. सावकाश सावकाश
हा येतोय. खोर्निको डॅम. आता जे माहिती आहे दाखवलं. काय बदल संपले काय काय काही नाही उच्चावर पाहिजे मोड रे नाही काही नसतं मी उद्या परवा विचार करतो. खालतून असा आपला डॅम दिसतो. मानवनिर्मित डॅम आहे आमचा, मानवांनी बनवलेला दगडी रचून हा डॅम बनवलेला आहे. Huh? Scared now. What does that mean?